हाय गाईज, कसे आहात? आय होप तुम्ही सगळेजण ठीक आहात. तुम्ही बघत आहात सरिताज ब्युटी स्टुडिओ, की ज्यामध्ये मी तुम्हाला बेसिक पार्लर कोर्स शिकवणार आहे. ज्यांनी माझी पहिली व्हिडिओ इंट्रोडक्शनची बघितली नाही त्यांनी बघा, म्हणजे त्यांना कळेल की मी ह्या पार्लर कोर्समध्ये तुम्हाला काय काय शिकवणार आहे. ज्यांना हा कोर्स करायचा असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजपासून आपण ब्युटी पार्लरचा कोर्स सुरू करणार आहोत. सुंदर दिसण्यासाठी चांगले शरीर आणि चांगले कपडे घालणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे उठणे, बसणे, चालणे याचे सुद्धा नॉलेज असणे आवश्यक असते. सौंदर्य फक्त चेहऱ्यावर नसते तर आपल्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असते. डोळे, शरीर, नाक फक्त यावरच सौंदर्य अवलंबून नसते, तर उठण्या बसण्यावरून पण सौंदर्य कळते. चेहऱ्यावर थोड्या थोड्या वेळानंतर कलात्मक रूपाने लोकांना प्रभावित करणे म्हणजे ब्युटी. त्यालाच शृंगार करणे असं म्हणतात. मैत्रिणींनो, आज आपण बघितलं का ब्युटीची व्याख्या काय आहे. आज आपण बघणार आहोत का एका ब्युटिशियनने आपले व्यवसाय सुरू करण्याच्या आधी त्यांची व्यावसायिक योग्यता, म्हणजेच ब्युटी पार्लर सुरू करण्या अगोदर त्यांची व्यावसायिक योग्यता, गुण, एका ब्युटिशियनने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि पार्लरमध्ये ठेवण्यात येणारी काळजी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये या सगळ्यांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो, सुरू करू आपल्या टॉपिकवर. पहिला टॉपिक आहे एका ब्युटिशियनची व्यावसायिक योग्यता आणि गुण. तुम्ही हे लिहून सुद्धा घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. व्यावसायिक योग्यता आणि गुण. आपल्या क्लायंटची चांगल्या प्रकारे व्यावसायिक पद्धतीने स्वागत करून त्यांच्याबद्दल चांगले आणि इमानदारीने आचरण करणे आणि त्यांची संपूर्णपणे संतुष्टी करणे यालाच व्यावसायिक योग्यता आणि गुण असे म्हणतात. एका ब्युटिशियनसाठी वेळेचे महत्त्व असणे गरजेचे आहे. सत्यवादी, स्वच्छता आणि वेळेचे महत्त्व हे गुण एका ब्युटिशियनला खूप मोठं बनवू शकतो. क्लायंटला आपल्याप्रती विश्वास वाटावा यासाठी क्लायंटचे प्रोफेशनली आणि हसून स्वागत करावे आणि त्यांच्या अडचणींवर बोलून त्यांचे समाधान करावे. क्लायंटच्या प्रत्येक प्रश्नावर उत्तर देताना त्यांच्या अडचणींवर विचार करून उत्तर द्यावे. एक चांगली ब्युटिशियन बनण्यासाठी तिचं उठणं, बसणं, बोलण्याची पद्धत हे चांगल्या प्रकारे असावे. हे गुण खूप महत्त्वपूर्ण असतात. हे गुण दुसऱ्यांना प्रभावित करतात. आपलं व्यक्तिमत्व आपल्या सफलतेची पुंजी आहे. म्हणून फक्त शारीरिक सौंदर्य नाही तर बोलण्याची पद्धतसुद्धा एका ब्युटिशियनने चांगल्या प्रकारे ठेवावी. तर एका ब्युटिशियनला ही व्यावसायिक योग्यता आणि गुण आचरणात आणणे महत्त्वपूर्ण असते. आता आपण बघणार आहोत एका ब्युटिशियनने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एका ब्युटिशियनने खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. जीवनाबद्दल सकारात्मक विचार ठेवावा. आपल्या रागावर कंट्रोल करणे. सगळ्या परिस्थितीवर सहनशीलता ठेवणे. पार्लरमध्ये नेहमी वेगवेगळ्या विचारांचे क्लायंट येतात. त्यांना अनुसरून त्यांचा हसतमुख सामना करणे. मधुर आणि हळू आवाजात बोलणे. परिवारामधील समस्या पार्लरच्या क्लायंटसमोर काढू नये. म्हणजे काय माहिती आहे का मैत्रिणींनो, पार्लरमध्ये गेल्यानंतर आपण आपल्या परिवारामधील समस्या असतील काही, ते क्लायंटसमोर कधी आपण बोलायचे नाहीत. ब्युटिशियनने नेहमी स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. स्वतः आपण स्वच्छ असावे. आपले पार्लर नेहमी स्वच्छ ठेवावे. ब्युटिशियनने नेहमी स्वच्छ कपडे घालावे. ब्युटिशियनने नेहमी आपला मेकअप
लाईट म्हणजे सॉफ्ट ठेवावा, जास्त भडक ठेवू नये. म्हणजे जेव्हा तुम्ही ब्युटी पार्लरमध्ये जात असाल तेव्हा आपला मेकअप नेहमी लाईट आणि सॉफ्ट ठेवावा, म्हणजे क्लायंटवर त्याचा परिणाम वाईट होऊ द्यायचा नाही आपल्याला. एका ब्युटिशियनने नेहमी लक्षात ठेवावे, पार्लरमध्ये जाताना लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. त्याचा क्लायंटला वास येऊ शकतो आणि क्लायंटवर वाईट परिणाम होऊ शकतो. काही जणांना सवय असते का आपण जेवण झाल्यानंतर लसूण, कांदा आपल्या जेवणामध्ये खाण्यात येतो, तर आपण तसंच पार्लरमध्ये जातो आणि क्लायंटशी बोलतो. पण तसं न करता आपण लसूण, कांदा जरी सेवन केलं असेल तरी आपण बडीशेप वगैरे खाऊन असंच जावं, म्हणजे क्लायंटला त्याचा वास येणार नाही. तर मैत्रिणींनो, एका ब्युटिशियनने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे आपण पाहिले. आय होप इथपर्यंत तुमच्या लक्षात सगळं आलं असावं. आता आपण पुढचा पॉईंट बघणार आहोत की पार्लरमध्ये कोणती काळजी ठेवावी. पार्लरमध्ये ठेवण्यात येणारी काळजी हा एकदम महत्त्वपूर्ण टॉपिक आहे का ब्युटिशियनने याचं अनुसरण केलंच पाहिजे. तर आपण बघूया की पार्लरमध्ये कोणती काळजी ठेवण्यात यावी. आपले पार्लर स्वच्छ ठेवावे, पण त्याचबरोबर पार्लरच्या आसपासचा परिसर सुद्धा स्वच्छ ठेवावा. पार्लरचे वातावरण प्रसन्न असावे. हळू आवाजामध्ये गाणी लावावी, त्याने क्लायंटला रिलॅक्स वाटते. पार्लरमध्ये नॅपकिन धुवून वापरावे. मैत्रिणींनो, हा पॉईंट एकदम लक्षात ठेवावा. पार्लरमध्ये नॅपकिन धुवून वापरावे. एक क्लायंटचं नॅपकिन ते धुतल्याशिवाय दुसऱ्या क्लायंटला बिलकुल वापरू नये. पार्लरमध्ये यूज केलेले बाउल स्वच्छ धुवून ठेवावे, त्यानंतर दुसऱ्या क्लायंटला वापरावे. कोणतीही आपण फेशियल करताना कोणतंही आपण मटेरियल वापरलं तरी ते स्वच्छ धुवून ठेवावे आणि मगच दुसऱ्या क्लायंटला यूज करावे. पार्लरमध्ये रोज कामाला येणाऱ्या वस्तू आठवड्यातून एकदा गरम पाण्यातून धुवून काढावे. मैत्रिणींनो, हा पण पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आपण जे मटेरियल वापरतो फेशियल करण्यासाठी किंवा केस कटिंग करण्यासाठी कात्री वगैरे, हे सगळ्या वस्तू आठवड्यातून एकदा गरम पाण्यातून धुवूनच काढायच्या. पार्लरमध्ये उंच आवाजात बोलू नये. एका ब्युटिशियनने हे नेहमी लक्षात ठेवावे. क्लायंट पार्लरमध्ये आल्यानंतर त्यांच्याबरोबर उंच आवाजात कधीच बोलू नये. त्यांचे हसतमुख आणि हळू आवाजातच बोलावे आणि त्यांचे स्वागत करावे. पार्लरमध्ये कोणत्याही प्रकारची दुर्गंधी येऊ नये याची काळजी घ्यावी. मोठ्या आवाजात मोबाईल, रेडिओ, गाणी लावू नये. असभ्य भाषेत बोलू नये. क्लायंटबद्दल एकमेकांना वाईट बोलू नये. हा पण पॉईंट खूप महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो. आपल्या पार्लरमध्ये क्लायंट येतात, त्या क्लायंटबद्दल एकमेकांबद्दल कधीच आपण वाईट बोलू नये. तर मैत्रिणींनो, हे आहे पार्लरमध्ये ठेवण्यात येणारी काळजी. आय होप तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला असेल. हे तुम्ही नंतरसुद्धा लिहू शकता. तर एका ब्युटिशियनने वरील सर्व गुण फॉलो करणे गरजेचे आहे. याने क्लायंटवर चांगला परिणाम दिसून येईल. तर मैत्रिणींनो, आय होप तुम्हाला आजची व्हिडिओ सगळी लक्षात आलेली असेल की एका ब्युटिशियनची व्यावसायिक योग्यता, गुण, एका ब्युटिशियनने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि पार्लरमध्ये कोणती काळजी ठेवण्यात यावी. हे व्हिडिओ तुमच्या लक्षात आली असावी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲब्रोज म्हणजे थ्रेडिंग शिकणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल, ज्यांना हा कोर्स करायचा असेल पुढे माझ्याबरोबर राहण्यासाठी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि माझ्या कोर्सची सगळी माहिती तुम्हाला मिळेल.
तर आय होप मैत्रिणींनो तुम्हाला सगळं कळलं असेल. आता आपली पुढची व्हिडिओ मंगळवारी येईल. नमस्कार.